आज लोकांना हवी तशी सुखसोयीने युक्त घरं मिळत नाहीयेत किंवा मिळाली तर त्यांची फसवणूक होते, त्यांना तडजोड करावी लागते। त्यांच्या स्वप्नातलं हवं तसं सुखसोयीने युक्त घर मिळावं, त्यांच्या आयुष्यात सुख आणि शांती निर्माण व्हावी यासाठी आम्ही मार्गदर्शन करतोय। ही घरं मिळवून देताना ही योग्य दरात असतील या मिशनवर काम करत असताना आज आम्हाला 7 वर्ष पूर्ण होत आहेत। या 7 वर्षात आपले साथ आणि विश्वास फार मोलाचा होता। ही साथ अशीच असू दे, हा विश्वास असाच असू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना। वेंगुर्ल्यातील प्रसिद्ध देवस्थान राखणदास श्रीदेव मानसीश्वराचा वार्षिक जत्रोत्सव रविवारी 29 जानेवारीला होणार आहे। अनेक भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या जत्रोत्सवाला हजारो भाविक दाखल होतात, तर आजपासूनच मंदिर परिसरात जत्रोत्सवाचं वातावरण पाहायला मिळालं। सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रसिद्ध असलेलं असं देवस्थान वेंगुर्ले तालुक्यातील उबादांडा येथील श्रीदेव मानसीश्वराचा जत्रोत्सव उद्या 29 जानेवारीला या ठिकाणी संपन्न होतोय। संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित इतर ठिकाणचे भाविक या जत्रोत्सवाला न चुकता आपली हजेरी लावतात। मोठी हजारो भाविक या ठिकाणी दाखल होतात या जत्रोत्सवानिमित्त। आणि आदल्या दिवशीपासूनच या जत्रोत्सवाचा आता आपण या ठिकाणी पाहतोय की जत्रोत्सवाचा जो संपूर्ण वातावरण आहे ते आदल्या दिवशीपासूनच या ठिकाणी सुरू झालं आहे। प्रसिद्ध असं देवस्थान आहे मानसीश्वर देवस्थान, अनेक भाविकांचं हे श्रद्धास्थान आहे आणि या ठिकाणी अनेक भाविक ज्या वर्षभर या ठिकाणी श्री देवाला या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात। मात्र जत्रोत्सवाला हजारो भाविकांची गर्दी ही आपल्याला या जत्रोत्सवाला पाहायला मिळते। प्रसिद्ध देवस्थान असल्यामुळे या देवाला अनेक प्रथा आहेत। या ठिकाणी देवाला मानाचं निशाण वाहिलं जातं आणि उद्या जत्रोत्सवाच्या दिवशी अनेक भाविक या ठिकाणी येऊन आपलं मानाचं निशाण जे आहे ते श्री देव मानसीश्वराला या ठिकाणी अर्पण करतात। त्याचप्रमाणे केळी असतील, इतर साखर असेल किंवा इतर गोड पदार्थ हे या दिवशी देवाला अर्पण करतात। सकाळपासून जत्रोत्सवाला सुरुवात होते, पहाटेपासून या जत्रोत्सवाला या ठिकाणी सुरुवात होते। भाविक पहाटेपासून रांगा लावून या ठिकाणी श्री देव मानसीश्वराचं दर्शन घेतात आणि आता संपूर्णपणे जत्रोत्सवाचं जे वातावरण आहे ते या ठिकाणी झालेलं आहे। अनेक बाहेरचे व्यापारी असतील किंवा स्थानिक व्यापारी असतील, त्यांनी या ठिकाणी आपली जी दुकानं आहेत, मिठाईची दुकानं असतील किंवा इतर जी खाद्यपदार्थ असतील, त्याचप्रमाणे खेळणी असतील, जी दुकानं मांडलेली आहेत। मग काही जणांची मांडणी सुरू आहे। त्याचप्रमाणे या ठिकाणी हे रस्त्यालगत देवस्थान असल्यामुळे या दिवशी ट्रॅफिकचा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो। त्यासाठी वेंगुर्ला पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थित जे पार्किंगची व्यवस्था आहे ती करण्यात आलेली आहे। एका साईडने वेंगुर्ला एसटी स्टँड या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे, तर दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी हेळेकर देवस्थान आहे त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे। आणि कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी ट्रॅफिक होऊ नये यासाठी सुद्धा वेंगुर्ले पोलीस स्टेशन असतील किंवा स्थानिक जी देवस्थानचे मानकरी असतील, स्थानिक ग्रामस्थ असतील यांच्यामार्फत या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे। त्याचप्रमाणे अवजड वाहनांना उद्या सकाळपासून बंदी घालण्यात आलेली आहे या मार्गावरून। त्यामुळे एसटी वगैरे असतील तर ही वाहतूक उद्या सकाळपासून काही प्रमाणात बंद असणार आहे। आणि इतर संपूर्ण जे नियोजन आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे। मंदिराला सुंदर अशी विद्युत रोषणाई, आकर्षक फुलांची सजावटही करण्यात आलेली आहे। एकंदरीत हा मानसीश्वरचा प्रसिद्ध जत्रोत्सव आहे वेंगुर्ले तालुक्यातील, त्यामुळे अनेक भाविक या ठिकाणी उद्या दाखल होणार आहेत आणि प्रचंड हजारो भाविक या ठिकाणी श्रीदेव मानसीश्वराचं दर्शन घेणार आहे। आत्ता तयारी संपूर्ण सुरू आहे। संपूर्ण जो परिसर आहे मानसीश्वर देवस्थानचा, या ठिकाणी प्रत्येक संस्था असतील, त्याचप्रमाणे राजकीय पदाधिकारी असतील, राजकीय पक्ष असतील, यांचे बॅनरसुद्धा या ठिकाणी झळकत आहेत शुभेच्छांचे। त्याच्यामुळे एक वातावरण निर्मिती झालेली आहे। कोरोनामुळे गेली 2 वर्ष अनेक भाविकांना या ठिकाणी यायला मिळालं नाही, त्याच्यामुळे या जत्रोत्सवाला मोठी गर्दी होणार आहे। यामुळे संपूर्ण प्रशासन असेल हे सुद्धा सज्ज झालेलं आहे। पोलीस प्रशासनामार्फत सुद्धा या ठिकाणी चोख नियोजन करण्यात आलेलं आहे आणि हा जत्रोत्सव जो आहे तो अनेक भाविक येतात, त्याच्यामुळे मोठी गर्दी या जत्रोत्सवाला आपल्याला पाहायला मिळणार आहे।
हा मानसेश्वर आहे. हा एक जागृत देवस्थान. जी काय तुमच्या मनात असा ती इच्छा परिपूर्ण होते. काही असो तुमची काही कामं करू, पैसे वगैरे काय असं मुलबा होत नाही, काय सगळी कामं होऊन जातात. एक आपलं त्याला निशाणकारी नवस करतात. निशाणकारी नारळ कोंबा पेढे साखर असं काही नवस करतात. आणि इकडनं मुद्दाम भान वाजत नाही. हे देवस्थान शांत आहे आणि शांत आहे. त्याच्यामुळे सगळ्यांच्या मनात एक वृत्त देवस्थान आहे. त्याची इच्छा पूर्ण, त्याच्या काही जरी सांगितलं तर काम पूर्ण होतं. आणि त्याची हा रखवालदार आहे. रात्रीची फेरी असते. उंच जिपाट घोंगडी हातात काठी अशी त्याची फेरी आहे, अशी त्याची ख्याती आहे. अजून काय सांगू काय एक शांततेवर पार पाडतात लोक. काय तशी झांगडझिंगाणा काय ना प्रत्यक्ष लाईनीमध्ये जातात. ते कसल्याच प्रकारचा काही होत नाही. भांडण त्यांचा क्लेश काही होत नाही. कारण त्याची तेवढी ताकद आहे. तो ताकद आपली दाखवतो. प्रत्येक जण आपला मानसेश्वर म्हणून सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे ते हसत येतात आणि सर्व हसत या जातात. जत्रेला संपूर्ण गावातील लोक, मुंबईतील मंडळी सगळी हजर असतात आणि सगळं आपले पारंपरिक पद्धतीने ते व्यवस्थित होतं. ही बत्त्याची जत्रा म्हणून फेमस आहे. मंदिर जरी इथे असले तरी ही जत्रा तिकडे पलीकडे होते. आवाज चालत नसल्यामुळे बत्तीचा हे होते. असंख्य लोकांना याच्याबद्दल हे आहे ना. मंडपात लाईट नसते, फक्त बत्ती नवज असतो. 200-300 बत्ती असतात. हा गॅसचे बत्ती. त्याच्यावरती नाटक चालतं. बत्त्याचे हे झालं. त्या जत्रेत संकासूर वगैरे कोण नसतं. डायरेक्ट नाटक म्हणून प्रसिद्ध आहे. आणि सगळीकडची मंडळी इकडे येतात. म्हणजे सगळे मुंबई गोवा बेळगाव सगळे गोवा भाविक बरेच ठिकाणी पसरलेले आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.